की ब्लास्टुलेशन ही एक प्रोसेस आहे काय की त्या ठिकाणी ब्लास्टुला फॉर्मेशनच्या प्रक्रियेमध्ये ज्या आउटर मोस्ट लेअर मधल्या ज्या सेल असतात त्या सेल outer layer of the cell in the morula form the layer that is called as the trophoblast. त्याला trophoblast म्हणतात. आणि या ट्रोपोब्लास्ट मध्ये इथं बघा या ठिकाणी मी कालच्या लेक्चर्स मध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं की हे ट्रोपोप्लास्टिक सेल आहे आणि हे ट्रोपोप्लास्टिक सेल या ट्रोपोप्लास्टिक सेल आहे किंवा त्याला ट्रोपोब्लास्ट सेल्स म्हणतात. These trophoblast cells are the begins to absorb the glycogens. It's a very important point as per the regard the examination. NEET साठी प्रश्न फार महत्वाचा आहे म्हणजे हा कंटेंट फार महत्वाचा. युटेराइन मिल्क कशाला म्हणायचं? ग्लायकोजेन इज द रिच and तर यामध्ये आपण जर बघितलं की ग्लायकोजेन रिच युटेराइन मिल्क म्हणजे काय? The trophoblast cells begins to absorb the glycogen rich in uterine milk. मी कालही बोललो त्याबद्दल. आणि म्हणून blastocysts are the doubles in size. म्हणजे blastocysts जे असतात त्या ग्लायकोजेन हे absorb केल्यामुळे ग्लायकोजेन रिच इन uterine milk so that this as a more fluids enter the blastocyst cavity is formed and the inner large cell form inner cell mass or the embryoblast. These remain attached to the trophoblast on one side. या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी क्लिअरली दाखवलेलं आहे. आता या ठिकाणी एकाच साइडला इथं अशा प्रकारचं एक ग्रोथ फॉर्मेशन झालेली आहे. इथं बघताय तुम्ही as a more fluid enters हा ग्लायकोजेन रिच युटेराइन फ्लुइड जो असतो जर तो अधिक आतमध्ये गेला तर त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या ब्लास्टोसिस्ट कॅव्हिटी मध्ये असणाऱ्या ज्या इनर लार्जर सेल असतात ह्या बघा ह्या लार्जर सेल आहेत. इनर लार्जर सेल आपण सुरुवातीला बघितलं की आउटर स्मॉलर सेल असतात आणि इनर लार्जर सेल असतात. फॉर्म इनर सेल मास. इथे एक प्रकारचा मास तयार झाला. ग्रुप ऑफ द सेल इज कॉल्ड द इनर सेल मास. ह्याला इनर सेल मास म्हणतात. आणि हे इनर सेल मास और द एम्ब्रियोब्लास्ट त्याला एम्ब्रियोब्लास्ट म्हणतात. These remain attached to the trophoblast on one side. ट्रोफोब्लास्टच्या एका साइडला attached to the trophoblast. कारण मी सांगितलं तुम्हाला आउटर मोस्ट लेअर मध्ये प्रेझेंट असणाऱ्या आउटर लेअर ऑफ द सेल इज कॉल्ड द ट्रोफोब्लास्टिक सेल. ट्रोफोब्लास्ट सेल आणि ह्याला या ठिकाणी देर इज दी ब्लास्टोसिस्ट काय होतात त्या ठिकाणी मोर फ्लुइड्स इंटर झाल्यामुळे त्या काय होतात त्यांची ब्लास्टोसिस्ट कॅव्हिटी जी असते इज फॉर्म. त्यांच्यामध्ये एक ब्लास्टोसिस्ट कॅव्हिटी फॉर्म होतं. and so that trophoblast cell in a contact with a embryonal knob are called the cell of Robber. म्हणजे काय असतं की या ठिकाणी इथं तुम्ही बघू शकता की इथं अशा प्रकारचा एक काय झाला फॉर्मेशन एक कॅव्हिटी तयार झाली. आता बघा या ठिकाणी इनर सेल मास हा इनर सेल मास आहे दाखवलेला आहे. इथं हा इनर सेल मास आहे आणि त्याच्यानंतर यामध्ये ट्रोफोब्लास्ट सेल इन कॉन्टॅक्ट विथ द एम्ब्रियोनल नोब हा एम्ब्रियोनल नोबच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहे. आर कॉल्ड द सेल ऑफ द रॉबर. At this stage, the blastocyst show the polarity showing the embryonal end and the embryonal end. आता हे दोन एंड जे आहेत बघा त्यांची पोलॅरिटी आपण पोलॅरिटी शिकलो की पोलॅरिटी कशाला म्हणायचं की एका डायरेक्शन मध्ये त्याची मूवमेंट होत असेल तर त्या ठिकाणी त्याची त्या डायरेक्शन कडे असणारी अफिनिटी ऑफ दॅट पोलॅरिटी म्हणजे त्याला असं म्हणायचं आपल्याला की ऍट दिस स्टेज आता या स्टेजला
जेव्हा हे सेल इथं प्रेझेंट आहेत, ओके, या एम्ब्रोनल नोबला प्रेझेंट असणाऱ्या सेलला सेल ऑफ द रॉबर म्हणतात. आता ह्या ठिकाणी ज्या ब्लास्टोसिस्ट सेल आहेत ते काय करतात, पोलॅरिटी शो करतात, शो दी पोलॅरिटी अँड शोईंग द एम्ब्रोनल एंड अँड दी अब एम्ब्रोनल एंड. म्हणजे ह्या ठिकाणी दोन एंड आहेत, अब एम्ब्रोनल एंड आणि एम्ब्रोनल एंड. एम्ब्रोनल एंड म्हणजे हा एक भाग आहे एम्ब्रोनल एंडचा, आणि हा अब एम्ब्रोनल एंड जिथे एम्ब्रियो नाहीये. बाय एंड ऑफ द 7th डे ऑफ द ब्लास्टोसिस्ट, म्हणजे 7 दिवस झाल्यानंतर, ऍट द एंड ऑफ द 7th डे, 4th डे ला काय झालं तुम्हाला माहिती, आपण प्रिव्हियस लेक्चर मध्ये ऐकलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी आता ऍट द एंड ऑफ द 7th डे ऑफ द ब्लास्टोसिस्ट आर फुल्ली फॉर्म. ब्लास्टोसिस्ट हा फुल्ली फॉर्म झालेला असतो ऍट द एंड ऑफ द 7th डे. इट इज नाउ रेडी फॉर द इम्प्लांटेशन and gastrulation within the uterus. Hence the zonopellucida now a rupture. बघा, झोनोपेलोसिडा कधी रप्चर होतो, जोपर्यंत प्रेग्नन्सी कन्फर्मेशन होत नाही तोपर्यंत झोनोपेलोसिडा रप्चर होत नाही. झोनोपेलोसिडा म्हणजे काय की त्या ओहमच्या सराउंडिंग मध्ये असणाऱ्या ज्या सेल आहेत त्या फार काळजी घेतात त्या ओहमची, की त्या ठिकाणी जोपर्यंत त्याला कम्प्लिटली त्या ठिकाणी ग्रो होणार नाही. ऍट द एंड ऑफ द 7th डे द ब्लास्टोसिस्ट इज फुल्ली डेव्हलप, फुल्ली फॉर्म. प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणत्या ऍट द एंड ऑफ द 7th डे ब्लास्टोसिस्ट आर द फुल्ली फॉर्म. नाउ दी आर रेडी फॉर द इम्प्लांटेशन. ब्लास्टोसिस्ट आर व्हेन आर रेडी फॉर द इम्प्लांटेशन. इम्प्लांटेशन करणे म्हणजे गर्भाशयाच्या आतमध्ये असणाऱ्या लेअर मध्ये त्या ठिकाणी फिंगर लाईक प्रोजेक्शन फॉर्म करून त्या ठिकाणी त्याचं इम्प्लांटेशन केलं जातं. म्हणजेच त्या ठिकाणी तो ब्लास्टोसिस्ट हा त्या ठिकाणी रोपण केलं जातं गर्भाशयामध्ये, युटेरस मध्ये. आवाज कोणाचा येतोय प्लीज, रेकॉर्डिंग चालू आहे, माईक बंद करा, अदरवाईज मला त्या ठिकाणी रिमूव्ह करावं लागेल, कारण की रेकॉर्डिंग चालू आहे. सगळ्या गोष्टी इथं एक्सपोज होतात. आता टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे. आता असं समजू नका की काय समजणार नाही कोणाला. मी हे तुम्हाला मुद्दा म्हणून सांगायला की त्या ठिकाणी फोकस होतं, शो होतं की कोणी काय त्या ठिकाणी स्क्रीनवर काय रेश जरी ओढली. साक्षी नावाच्या मुलीने या ठिकाणी इथं रेश ओढली आहे स्क्रीनवर, इथं शो झालेला आहे. त्यामुळं कोण काय करतंय बघा, मी नाव मुद्दा म्हणून सांगतोय. भेंडाळकर साक्षी, तुम्ही स्क्रीनवर रेश वळलेली आहे, ओव्हर रायटिंग केला आहे. पुन्हा नंतर अशी चूक करू नका. साक्षी भेंडाळकर, लक्षात असू द्या. गर्ल्स असल्यामुळे आपण एक्सक्यूज केलं, मुलगा जर असला असता तर आपण मीटिंग मधून बाहेर रिमूव्ह केला असतं त्याला. काळजी घ्या इथून पुढे. ऍट द एंड ऑफ द 7th डे ऑफ द ब्लास्टोसिस्ट इज फुल्ली फॉर्म, इज नाउ रेडी फॉर द इम्प्लांटेशन. पुढे आपण बघणार आहोत की इम्प्लांटेशन कसं होतं, कशासाठी रेडी झालेला आहे ब्लास्टोसिस्ट ऍट द एंड ऑफ द 7th डे फॉर द इम्प्लांटेशन अँड द गॅस्ट्रुलेशन विदिन द युटेरस, युटेरसच्या मध्ये. अँड हेन्स झोनोपेलोसिडा नाउ द रप्चर. नंतर तो झोनोपेलोसिडा हा ओहमच्या म्हणजे झायगोटच्या आजूबाजूला असणारा जो सराउंडिंग मध्ये असणारा झोनोफिलोसिडा सेल्स नाउ रप्चर्स, त्या ठिकाणी ते रप्चर्स होत असतात. आता या ठिकाणी बघू शकता मेल अँड फिमेल प्रोन्युक्लिया हेप्लॉइड असतात, इथं फ्यूज झाले. या डायग्राम मध्ये बघा, इथे डायग्राम मध्ये दाखवले. आता इथं बघू शकता ही पोलार बॉडीज आहेत, तर आपण सेंट्रिओल्स म्हणतो. त्याच्यानंतर हे झोनोपेलोसिडा सेल आहे, हे झोनोपेलोसिडा सेल्स, त्याच्यामध्ये फर्टिलायझेशन व्हायला लागलं. म्हणजे ओहमच्या बाजूने असणाऱ्या सेलचं कव्हरिंग,
त्यानंतर हे ब्लास्टोमियर्स तयार झाले, एकाचे 2, 2चे 4, 4चे 8, 8चे 16, 16 सेल तयार झाल्या, 16 सेल ॲट दिस स्टेज, दॅट इज मोरुला. 4 सेल स्टेज ब्लास्टोमियर्स, 2 सेल स्टेज ब्लास्टोमियर्स. क्लेवेज मधून तयार झालेल्या सेलला आपण ब्लास्टोमियर्स म्हणतो. आणि 16 सेल जेव्हा तयार होतात तेव्हा त्या स्टेजला मोरुला फॉर्मेशन म्हणतात. मोरुला मध्ये किती सेल असतात, तर तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला, हाऊ मेनी ब्लास्टोमियर्स आर प्रेझेंट इन मोरुला स्टेज फॉर्मेशन, तर त्या ठिकाणी 16 ते 32 सेल असतात असं बुक्स मध्ये दिलेलं आहे. सो आता त्या ठिकाणी हे जे असतात या सेल आपल्याला मलबेरी सारखे दिसतात, बाहेरून आपल्याला दिसेल हा मोरुला फॉर्मेशन झालाय. आणि सॉलिड सेल असतात, आउटर सेल ऑफ द मास आणि इनर सेल ऑफ द मास. आतमधल्या इनर सेल मास आहे, आउटर सेल मास आहे. त्याच्यानंतर हा एम्ब्रियोनिक पोल तयार झाला, जिथं एम्ब्रियो काय व्हायला लागला, हळूहळू त्या ठिकाणी सेलची संख्या तिथं वाढत चालली आहे. आणि जिथं जिथं सेलची संख्या वाढत चालली आणि जिथं एम्प्टी स्पेस आहे त्याला ब्लास्टोकोल म्हणतात. आता ह्या ठिकाणी एम्ब्रियो ब्लास्ट सेल्स आहेत, ह्या एम्ब्रियो ब्लास्ट सेल्स आहेत, त्याच्या सराउंडिंग मध्ये ट्रोपोब्लास्ट सेल आहे. आपण अगोदरच बघितलं की ट्रोपोब्लास्ट सेल काय करतात, ऍब्झॉर्ब दी ग्लायकोजेन रिच इन युटेराइन मिल्क. तुम्हाला विचारलं जाईल व्हॉट इज द फंक्शन ऑफ द ट्रोपोब्लास्ट, प्रश्न विचारला जातो. व्हॉट इज द फंक्शन ऑफ द ट्रोपोब्लास्ट? ट्रोपोब्लास्ट आर द आउटरमोस्ट सेल ऑफ द blastulations, and then after these are the absorbing the glycogen rich uterine milk. ऍक्च्युली आता ह्या ठिकाणी बघा की इथं ग्रुप ऑफ द सेल तयार झाला, एम्ब्रॉनिक पूल तयार झाला. म्हणजे एम्ब्रॉनिक पूल म्हणजे काय, की ज्या ठिकाणी एम्ब्रॉनिक डेव्हलपमेंट मध्ये एम्ब्रोनल सेल जे असतात त्याची संख्या, ब्लास्टोसिसची संख्या तयार त्या ठिकाणी काय झाली आहे, त्या ठिकाणी ह्या एम्ब्रोनल पोल आहे त्याला आपण काय म्हणतो, एम्ब्रॉनिक पोल. आणि हा अब एम्ब्रॉनिक पोल मी तुम्हाला सांगितलं, हा त्याच्या अपोजिट साइडला हा अब एम्ब्रॉनिक पोल, हा एम्ब्रियोनिक पोल जिथं एम्ब्रियो डेव्हलप व्हायला, ग्रो व्हायला लागला, त्याची ग्रोथ होत आहे, त्याला एम्ब्रियोनिक पोल म्हणायचं. आणि त्याच्या अपोजिट साइडला जी जागा असेल त्याला अब एम्ब्रियोनिक पोल म्हणायचं. ब्लास्टोसिस्ट सेल प्रेझेंट आहेत, ब्लास्टोकोल्स प्रेझेंट आहेत, असं. दॅट इज द क्लेवेज टू ब्लास्टुला. क्लेवेज टू ब्लास्टुला, आपण ब्लास्टुला पर्यंत त्या ठिकाणी आलेलो आहोत. क्लेवेज टू ब्लास्टुला. क्लेवेज सुरुवातीला सांगितलं, प्रोसेस ऑफ द फॉर्मेशन ऑफ द प्रोसेस ऑफ द डिप्लॉइड झायगोट आर अंडरगो द मायटोटिक डिव्हिजन्स अँड टू फॉर्म द ब्लास्टोमियर्स. 1 1च्या 2 2च्या 4 4च्या 8 8च्या 16 16च्या 32 अशा कंटिन्युअसली त्या ठिकाणी तयार होत जाईल. आणि अशा पद्धतीने तिथं प्रोसेस तयार व्हायली. क्लेवेज टू द ब्लास्टुलेशन म्हणतात त्याला, क्लेवेज टू ब्लास्टुला फॉर्मेशन. जेव्हा ब्लास्टुला युटेरस मध्ये इम्प्लांटेशन साठी रेडी असतो, at the end of the 7th day, this process is usually begins at the 7th day after the fertilization, and by end of the day of 10, by the end of the day 10, the embryo is completely buried inside the endometrium layer of the uterus. बघा या ठिकाणी ही डायग्राम तुम्ही बघू शकता, या ठिकाणी बघा क्लिअरली दाखवलंय. हा इंडोमेट्रियल स्ट्रोमा आहे इथला, विथ ब्लड वेसल्स अँड ग्लँड्स. त्याच्यानंतर सायटोट्रोफोब्लास्ट इथं आहेत. त्याच्यानंतर सायटिओट्रोफोब्लास्ट इथं आहेत. म्हणजे ऍक्च्युअली इथं हा जो ब्लास्ट्युला आहे इथं त्याचं इम्प्लांटेशन होत आहे. म्हणजे त्याला प्रोसेस ऑफ बिगिन्स ऍट द एंड ऑफ द 7th डे ऑफ फर्टिलायझेशन अँड बाय एंड ऑफ द 10th डे, 10 दिवसानंतर त्याचं इम्प्लांटेशन पूर्ण होईल, बाय एंड ऑफ द डे ऑफ 10. त्याला असं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे साधारणपणे 3 दिवस त्याला लागतील इम्प्लांटेशनला. एम्ब्रियो इज कम्प्लिटली बरीड इनसाइड द एंडोमेट्रियम. बरीड करणे म्हणजे पूर्ण एम्ब्रियो ते स्वतःला बरीड करतात, म्हणजे पूर्णपणे ते आतमध्ये इंडोमेट्रियम लेअर मध्ये चालल्या जातात.
This embryo is usually implants in the fundus of the uterus. Uterusचा जो फंडस पार्ट आहे, सेंट्रलचा पार्ट आहे, त्या ठिकाणी हा एम्ब्रियो इम्प्लांट्स होत असतो. बघा, इम्प्लांट्स ऑफ द एम्ब्रियो इन विच पार्ट ऑफ द युटेरस. युटेरसच्या कोणत्या भागामध्ये, युटेरसच्या कोणत्या भागामध्ये आपण बघितलं युटेरस, युटेरसच्या फंडस या भागामध्ये त्या ठिकाणी एम्ब्रियो हा इम्प्लांट केला जात असतो. एम्ब्रियो हा इम्प्लांट केला चाललाय आणि त्या ठिकाणी ट्रोपोब्लास्ट सेल ऑफ द एनिमल पोलच्या ट्रोपोब्लास्ट सेल्स, एनिमल पोलच्या ट्रोपोब्लास्ट सेल्स एनिमल सेलच्या ट्रोपोब्लास्ट सेल काय होतील त्या ठिकाणी. Trophoblast cell of the animal pole sticks to the uterine walls, and rapid division of the trophoblast cell of the lying against the embryonal lobe take place. काय प्रोसेस व्हायला लागली या ठिकाणी. ट्रोपोब्लास्ट सेल बघा या ठिकाणी, आता मी काय करतोय, लाल हे ट्रोपोब्लास्ट सेल्स आहेत, आउटर मोस्ट लेअर मधल्या ट्रोपोब्लास्ट सेल्स. ओके, समजावून घ्या काय सांगायला होतं. ऑफ द एनिमल पोलचा स्टिक टू द युटेराइन वॉल्स. जिथं एनिमल पोल आहे म्हणजे एम्ब्रियोनल पोल आहे, हा एम्ब्रियोनल पोल आहे, त्यालाच आपण एनिमल पोल म्हणूया. हा काय होतो, स्टिक टू द युटेराइन वॉल. कुठं झाला, हा युटेराइन वॉल आहे, हा युटेराइन वॉल आहे, हा युटेराइन वॉल्स आहे. ग्रीन कलर मध्ये दाखवायला लागलो, हा युटेराइन वॉल्स आहे. इंडोमेट्रियल स्ट्रोमा आहे अँड रॅपिड डिव्हिजन ऑफ द ट्रोपोब्लास्ट. इथं काय होईल, ट्रोपोब्लास्टचं रॅपिड डिव्हिजन होईल. कोणाच्या, या सेलचं, आउटर मोस्ट लेअर ऑफ द सेल मध्ये प्रेझेंट असणाऱ्या सेलचं काय होईल, ट्रोपोब्लास्ट सेल लाइंग अगेन्स्ट द एम्ब्रियोनल नोब टेक प्लेस. Rapid division of the trophoblast cell lying against the embryonal lobe. Embryonal lobe च्या अगेन्स्ट मध्ये प्रेझेंट असणाऱ्या ज्या ट्रोपोब्लास्ट सेल आहेत त्याचं रॅपिड डिव्हिजन होतं. अँड रिझल्ट ऑफ द फॉर्मेशन ऑफ द टू डिस्टिंक्ट लेयर्स. तर दोन डिस्टिंक्ट लेयर तयार होतात आणि ह्या दोन डिस्टिंक्ट लेयर तुम्हाला आता क्लिअर या ठिकाणी डायग्राम मध्ये आहेत दिलेल्या. या दोन डिस्टिंक्ट लेयर, ही प्रोसेस या सेलचं मायटोटिक डिव्हिजन झालं, नंतर रॅपिड डिव्हिजन झालं ट्रोपोब्लास्ट सेलच्या इथल्या सेलचं. या सेल कोणत्यात, अगेन्स्ट लाईंग दी एम्ब्रियोनल लोब. ह्या एम्ब्रियोनल लोब आहे, या एम्ब्रियोनल लोबच्या ठिकाणी त्या ठिकाणी फॉर्मेशन ऑफ द टू डिस्टिंक्ट लेयर. आउटर लेयर इज दी सिनसायटिओ ट्रोपोब्लास्ट. सिनसायटिओ ट्रोपोब्लास्ट ही आउटरची, बाहेरची. आता ग्रीन रंगामध्ये मी दाखवतो तुम्हाला. ही जी आहे, ही आहे एवढ्या भागामध्ये, ही आउटर मोस्ट मध्ये आहे. सायटिओट्रोफोब्लास्ट आणि दुसरा आहे सायटोट्रोफोब्लास्ट. आता दुसऱ्या कोणत्या आहेत, या सायटोट्रोफोब्लास्ट आहेत. दोन लेयर तयार झाल्या ना इथं, दोन डिस्टिंक्ट लेयर तयार झाल्या. एक आहे सायटिओट्रोफोब्लास्ट आणि इन्नर सायटोट्रोफोब्लास्ट. त्या दोन डिस्टिंक्ट लेयर जे असतील, त्या दोन डिस्टिंक्ट लेयर, सिनसायटिओट्रोफोब्लास्ट गिव्स आउट अ प्रोसेस विच एक्सटेन्सिव्हली इन्व्हॅड द इंडोमेट्रियम. हे काय करतात, ह्या ज्या सेल असतील इथल्या, ह्या सेल काय करतात, इन्व्हॅडिंग, एक्सटेन्सिव्हली इन्व्हॅड द इंडोमेट्रियम. ह्या पुढे इंडोमेट्रियम कडे इन्व्हॅडिंग व्हायला लागल्यात. इन्व्हॅडिंग होणे म्हणजे स्वारी करणे, आपण काय म्हणतो त्याला, आतमध्ये जाणे, एंटर होणे. इन्व्हॅडिंग जबरदस्ती पुढे त्या चालल्यात, त्याला इंडोमेट्रियम लेअर मध्ये चालल्यात पुढे. या ज्या सेल आहेत सिनसायटिओट्रोफोब्लास्ट. सिनसायटिओट्रोफोब्लास्ट गिव्स आउट प्रोसेसेस विच एक्सटेन्सिव्हली इन्व्हॅड द इंडोमेट्रियम. या इंडोमेट्रियम म्हणजे इंडोमेट्रियम लेअर कशी, जेव्हा मेनिस्ट्रल फ्लो होतो, या इंडोमेट्रियम लेअर ब्रेक होतात, तेव्हा मेनिस्ट्रल फ्लो किंवा ओव्हेरियन सायकल त्या ठिकाणी कॉज होत असते. आपण ऑलरेडी प्रिव्हियस लेक्चर मध्ये शिकलो होतो की त्या ठिकाणी
द लायटिक एन्झाइम्स. आता तिथं काय होईल की लायटिक एन्झाइम आर सेक्रेटेड बाय द ट्रोपोब्लास्ट सेल कडनं लायटिक एन्झाइम सेक्रेटेड केला जातो. अँड लायटिक एन्झाइम कशासाठी असतो? ब्रेकडाऊन करण्यासाठी असतो. अँड रप्चर द इंडोमेट्रियल सेल्स. इंडोमेट्रियल सेलला रप्चर करतो, देअर बाय मेकिंग अ बरो into which the embryo begins to get implanted. इथं अशा एक प्रकारचं एक काय होतं, एक प्रकारचं बरो म्हणतो आपण, एक प्रकारचं छिद्र असं होतं सेल्स, इंडोमेट्रियल सेल मध्ये. ह्या कोणाच्या मुळे? लायटिक एन्झाइम सेक्रेटेड बाय द ट्रोपोब्लास्ट कडनं एक एन्झाइम सेक्रेटेड केला जातो. तो काय करतो? इंडोमेट्रियल सेलला रप्चर करतो. इंडोमेट्रियल सेलला इथं रप्चर केला जातो आणि मेकिंग अ बरो into the which embryo begins to get implanted. नंतर हा एम्ब्रियो जो असतो, हा एम्ब्रियो इथं काय होतो, नंतर इथं इम्प्लांटेड केला जातो. यामध्ये फिंगर लाईक प्रोजेक्शन तयार होऊन त्या ठिकाणी इथं इम्प्लांटेड केला जातो. इंडोमेट्रियम वॉल मध्ये, इंडोमेट्रियम सेल मध्ये काय केलाय तो? बरीड झालाय. सो दॅट दिस प्रोसेस इज नोन ॲज द इम्प्लांटेशन. आता ऍक्च्युअल पिक्चर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ऍक्च्युअल पिक्चर कसं आहे. आता बघा या ठिकाणी आपण पुढून सुरुवातीपासून बघा, त्याला झूम करून बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर दिसत असेल तर स्क्रीनवरला हा इंडोमेट्रियम ऑफ द युटेरस. युटेरस हा इंडोमेट्रियम लेयर आहे आणि इंडोमेट्रियम स्ट्रोमा आहेत. सिम्पलर कॉलमनर इपिथेलियम सेल तिथे प्रेझेंट असतात. इंडोमेट्रियल ग्लँड आहेत. आता जो हा आपण बघितला आहे की ट्रोफोब्लास्टिक सेल आहेत, बाहेरील पिंक कलरच्या दिसतात. फॉर्मेशन ऑफ द एक्झोसिलोमिक मेम्ब्रेन. आता काय होईल, इथल्या ज्या सेल आहेत बघा, इथं दाखवल्या त्या पिंक कलरच्या सेल्स, याला आपण ट्रोफोब्लास्ट सेल्स म्हणतो. हा ट्रोफोब्लास्ट सेल इथं पुढे पुढे जाऊन त्या ठिकाणी एक प्रकारचं काय तयार करतात, त्या ठिकाणी दीज आर द सायटोट्रोफोब्लास्ट अँड सिन सायटोट्रोफोब्लास्ट तयार होतो. हा बघा, ह्या सेल इथल्या ज्या असतात त्या पुढे पुढे जाऊन ते कन्व्हर्टिंग होतात आणि कन्व्हर्टिंग झाल्यानंतर ह्या ठिकाणी एम्नियोटिक फ्लुइड आहे इथं. त्याच्यानंतर ब्लड व्हेसल्स आहेत, युटेराइन कॅव्हिटी आहे, ब्लास्टोसिस्ट ही कॅव्हिटी आहे, बाय लॅमिनार एम्ब्रियोनिक डिस्क, हायपोब्लास्ट, इपिब्लास्ट या वेगवेगळ्या सेल आहेत. बायलॅमिनार एम्ब्रियोनिक डिस्क आहे, ही डिस्क आहे, ही पिवळ्या रंगाच्या ज्या सेल दिसतात त्या डिस्क आहे इथं दाखवलं. इथं हायपोब्लास्ट सेल, याच्या खालच्या हायपोब्लास्ट सेल आहेत. त्याच्यानंतर इपिब्लास्ट सेल आहेत. अशा पद्धतीनं खालच्या आणि वरच्या, आपण हायपो म्हणजे वरी, इपी म्हणजे खाली. ब्लास्टिक सेल, ब्लास्टोमियर्स म्हटलेले ना आपण, ब्लास्टोमियर्स जे थर लावलेले आहेत ब्लास्टोमियर सेलचे, आणि हे ब्लास्टोमियर सेलचे थर त्या ठिकाणी आहेत. आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचा एक लायटिक एन्झाइम्स ट्रोफोब्लास्ट सेल कडनं सेक्रेट केला जातो आणि सेक्रेट केल्यानंतर त्या ठिकाणी इथं एक अशा प्रकारचं छिद्र म्हणजे होल पडतंय आणि हा पूर्ण ब्लास्टोमियर्स किंवा त्या ठिकाणी ब्लास्टोसिस्ट जो आहे तो पूर्णतः त्या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करतो आणि आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी तुमची अटेंडन्स रिपोर्ट करा. तुम्हाला वेळ मिळेल तशा पद्धतीनं तुमची अटेंडन्स रिपोर्ट करा, म्हणजे तुम्ही स्वतः रिपोर्ट करा आणि मला ते नंतर कोणीतरी मला व्हॉट्सअपला पाठवा. माझ्या पूर्ण घ्या. 35 विद्यार्थी आहेत आज आणि मी धरून 35 आणि माझं कम्प्युटर कन्सिडर करून 35. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं ह्याचं इम्प्लांटेशन झालेलं आहे. म्हणजे हे पुढं पुढं जाईल आणि पूर्णपणे या ठिकाणी ह्या सेल आतमध्ये युटेरस मध्ये गेल्या, युटेरसच्या इंडोमेट्रियम लेअर मध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी देर इज द फॉर्मेशन ऑफ द
त्या प्रोसेसला काय म्हणायचं, इम्प्लांटेशन. इतकं सोपं आहे की तुम्हाला लगेच अगदी क्लिअरली लक्षात येऊन जाईल. त्यानंतर गॅस्ट्रुलेशन्स आहे, पुढची प्रोसेस आहे. इम्प्लांटेशन झालं की गॅस्ट्रुलेशन्स होत असतं. फॉर्मेशन ऑफ द गॅस्ट्रुला फ्रॉम द ब्लास्टोसिस्ट अँड रेट ऑफ क्लेवेज ऑर द डिव्हिजन ऑफ द ब्लास्टोसिस्ट स्लो डाऊन. इथं काय होईल, रेट ऑफ क्लेवेज इथं स्लो डाऊन होत असतं. डिव्हिजन ऑफ द ब्लास्टोसिस्ट आर द स्लो डाऊन. And gastrulation begins in the embryoblast cells on the about the eighth day of fertilization. 8व्या दिवशी, 8th day of the fertilization, after the fertilization. Two important event take place in actively, म्हणजे त्या ठिकाणी की डिफरन्सिएशन ऑफ द ब्लास्टोमियर्स. ब्लास्टोमियर सेलचा डिफरन्सिएशन होईल. देअर आर दी प्रोसेस रिझल्ट इन द फॉर्मेशन ऑफ द 3 जर्मिनल लेयर्स. गॅस्ट्रुलेशन मध्ये 3 जर्मिनल लेयर्स तयार होतात, इक्टोडर्म, मेसोडर्म आणि इंडोडर्म. इक्टोडर्म, मेसोडर्म अँड इंडोडर्म अशा प्रकारच्या 3 सेल त्या ठिकाणी डिफरन्शिएट होतात. त्यामध्ये दाखवलं इक्टोडर्म, मेसोडर्म अँड इंडोडर्म. त्यालाच म्हणायचं डिफरन्सिएशन ऑफ द ब्लास्टोमियर्स. ब्लास्टोमियरचं गॅस्ट्रुलेशन प्रोसेस मध्ये गेल्यानंतर सेल ऑफ द embryoblast, and there are the differentiate or the different type of the moment to reach their a definite place in the embryo. Embryoच्या definite place मध्ये त्याचं movement होतं, morphogenetic moments म्हणतात त्याला. These are different type of the moments to reach their definite place. त्याच्या definite place ला move होण्यासाठी त्याला म्हणतात morphogenetic moments in the embryo. एम्ब्रियो मध्ये देन आफ्टर दी काय होईल, नंतर सेल ऑन द फ्री एंड ऑफ द इनर सेल मास कॉल्ड द हायपोब्लास्ट. वरच्या सेलला हायपोब्लास्ट म्हणतात. बिकम फ्लॅट अँड स्टार्ट डिवाइडिंग अँड ग्रो डाउनवर्ड टुवर्ड द ब्लास्टोकोल. दिस लेयर इज कॉल्ड द इंडोडर्म. इज द फर्स्ट ऑफ डिफरन्शिएट, म्हणजे हायपोब्लास्ट सेल वरच्या सेल मी तुम्हाला सांगितलं ना. आउटर लेयर कोणते असतात, ट्रोपोब्लास्ट, त्याच्यानंतर आहे हायपोब्लास्ट, त्याच्यानंतर आहे एपिब्लास्ट. तिथं काय व्हायला लागलं की this layer is a endoderm is the first to differentiate it, grow within a blastocore and form a sac like called as the yolk sac, and remaining cell of the inner mass of the cell which are in contact with the cells of the robbers are called as the epiblast cell, primary ectoderm. And after the formation of the endoderm, second layer to be a differentiated the ectoderm. Both layers are the form at a flat bilaminar embryonal disc. मी सांगितलं तुम्हाला की याच्या अगोदरच्या डायग्राम मध्ये की फ्लॅट बायलॅमिनार एम्ब्रियोनल डिस्क अँड सेल ऑफ द एपिब्लास्ट. खालची जी सेल आहे डिवाइड अँड रिडिवाइड अँड मूव्ह इन सच अ वे दॅट इनक्लोज कॅव्हिटी कॉल्ड द एम्नियोटिक कॅव्हिटी. हे पण मी तुम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी एम्नियोटिक कॅव्हिटी कशी तयार होते. अँड फ्लोर ऑफ दिस कॅव्हिटी हॅज द एम्ब्रियोनल डिस्क. त्याच्या खाली काय असेल की त्या ठिकाणी फ्लोर ऑफ दिस कॅव्हिटी इज हॅज द एम्ब्रियोनल डिस्क. हे तुम्हाला अगदी व्यवस्थित पैकी रीड करायचंय, काही नाही याच्यामध्ये. 1 बाय 1 हायपोब्लास्ट सेल कोणत्या आहेत, एपिब्लास्ट सेल कोणत्या आहेत, एम्नियोटिक कॅव्हिटी कुठं तयार होते, इक्टोडर्म लेअर, इंडोडर्म लेअर आणि त्या ठिकाणी मेसोडर्म लेयर्स. अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी फॉर्मेशन होत असतं. देन आफ्टर दॅट दी pyramidal cell of the disc toward the amniotic cavity and form the embryonal ectoderm. आता ह्या डायग्राम मध्ये तुम्ही बघू शकता, मी ह्या ठिकाणी तुम्हाला फोकस करेल. pyramidal cell of the disc towards, आता ह्या ठिकाणी बघा मी या ठिकाणी दाखवतोय. इनर मास ऑफ द सेल एम्ब्रियोब्लास्ट, ट्रोपोब्लास्ट. हे लक्षात घ्या की बाहेरील सेल ट्रोपोब्लास्ट आहेत आणि आतमधल्या सेल हे एम्ब्रियोब्लास्ट आहेत. त्याच्यानंतर हे या ठिकाणी इपिब्लास्ट सेल ह्या अशा बायलॅमिनार इपिब्लास्ट, त्याच्या खालच्या हायपोब्लास्ट, त्याच्यानंतर हा ब्लास्टोकोल्स आहे, हा ब्लास्टोकोल्स सांगितला मी तुम्हाला. त्याच्यानंतर काय होईल, हा एम्नियोजेनिक सेल, इथं एम्नियोजेनिक सेल तयार होतात, एम्नियोटिक कॅव्हिटी तयार होते, इथं एक कॅव्हिटी तयार झाले कारण की वरच्या सेल वरी जातात, खालच्या सेल खाली येतात, त्या ठिकाणी एक कॅव्हिटी निर्माण होते, त्याला एम्नियोटिक कॅव्हिटी म्हणतात. जसं जसं ह्या सेलचं डिफरन्सिएशन होईल
बायलॅमिनार जर्म डिस्क इज एम्ब्रॉनिक डिस्क तयार होईल. हा एम्ब्रॉनिक डिस्क तयार झाली. ही वरची लेअर ही आहे इपिब्लास्टिक, खालची आहे हायपोब्लास्टिक इथली. इंडोडर्मल सेल ऑफ द यॉक सेल्स. हा इंडोडर्मल सेल ऑफ द यॉक सॅक अँड यॉक सॅक, हा यॉक सॅक तयार झाला इथं मध्यभागी ब्ल्यू कलरचा. The roof of the amniotic cavity is lined by the amniotic cell. Later, these cells are divided and redivide to form the ही कशासाठी आवश्यक आहे पुढे आपण बघणार आहोत. As a result of these changes, the bilaminar embryonic disc is a positioned in between the amniotic cavity and yolk sac. म्हणजे हे तुम्हाला डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशनच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. अशा पद्धतीनं सिक्वेन्सली या ठिकाणी फॉर्मेशन होत आहे. gastrulations म्हणायचं त्याला. नाउ दी प्रोसेस इज अ पुढे बघा. आता ह्या ठिकाणी दाखवले बघा मी तुम्हाला या डायग्राम मध्ये क्लिअरली तुम्ही बघू शकता की मोरुलाच्या अगोदर काय होतं, क्लेवेज होतं. ओके, पहिल्या 4 दिवसामध्ये क्लेवेज झालंय. त्याच्यानंतर पुढे मोरुला इज अ सॉलिड बॉल ऑफ द सेल formed as the zygote undergoes the cleavage. सांगितलं मी तुम्हाला, झायगोट जेव्हा क्लेवेजच्या प्रोसेस मध्ये जातं त्या ठिकाणी साधारणपणे 16 ब्लास्टोमियस सेल तयार होतात. 16 ते 32 ह्या दरम्यान असू शकतात. त्याच्यानंतर 6व्या दिवशी अर्ली ब्लास्टोसिस्ट तयार होतो. होलो बॉल ऑफ द सेल विथ अ फ्लूइड फील्ड कैविटी. जैसे ही इनमें एट द एंड ऑफ द 6th डे सेल की संख्या वहां पर बढ़ रही है, ब्लास्टोसिस्ट की संख्या, ब्लास्टोमियर की संख्या बढ़ रही है. अर्ली ब्लास्टोसिस्ट होलो बॉल ऑफ द सेल विथ अ फ्लूइड. जब लेट ब्लास्टोसिस्ट में क्या हो जाएगा, एट द एंड ऑफ द डे 10 डे, 10 दिवस पूर्ण झाल्यानंतर, एट द एंड ऑफ late blastocyst, pre-embryo with a embryonic disc, 2 layers of the cell that are the become a embryo proper. embryo proper म्हणतो आपण त्याला, yolk sac formation. आणि नंतर 16व्या दिवशी at the end of the 16th day after the fertilization. तुमको ये भी याद रखना है जो मैं दिखा रहा हूं यहाँ पे. 4 दिवसामध्ये काय प्रक्रिया होईल, मोरुला फॉर्मेशन. 6 दिवसामध्ये काय होईल, आफ्टर फर्टिलायझेशन. लेट ब्लास्टोसिस्ट कधी होईल, ऍट द एंड ऑफ द 10 डेज आफ्टर द फर्टिलायझेशन, ऍट द एंड ऑफ द 16 डेज आफ्टर द फर्टिलायझेशन. गॅस्ट्रुलेशन, ब्लास्टुलेशन, मोरुला फॉर्मेशन, क्लीवेज फॉर्मेशन. किती स्टेप आहेत, एक क्लीवेज फॉर्मेशन, मोरुला फॉर्मेशन, ब्लास्टुला फॉर्मेशन, ब्लास्टुलेशन आणि गॅस्ट्रुलेशन. 4 स्टेप आहेत. 4 दिवसाचं गृहीत धरायचं. 4, त्याच्यानंतर 6, 10 आणि 16.